आछ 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 अरे खूप शिंका येत आहेत, नाकातून पाणी नुसतं गळतंय, अख्खा रुमाल माझा भिजलेला आहे. या ठिकाणी पण दुखते आणि या ठिकाणी सुद्धा दुखते. काय करायचं समजत नाहीये. काय झालं, कशाला एवढा त्रासलेला आहेस? एवढा जर त्रास होतोय ना तर डॉक्टरकडे जा ना. डॉक्टरकडे जाऊन औषधं घे, बरं होऊन जाईल तुला. अरे सगळे उपचार करून झालेले आहेत, सगळे उपचार करून झालेले आहेत. ॲलोपॅथी औषधं घेतली, आयुर्वेदिक औषधं घेतली, होमिओपॅथी सुद्धा औषधं घेतली. काय ना मला समजतच नाही. आछ नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरेकर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अशा प्रकारची सर्दी जर तुम्हाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता या व्हिडिओ मधलं जे पात्र आहे ते म्हणते की मी सगळे उपचार घेतलेले आहेत, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, होमिओपॅथी अनेक उपचार करून झालेले आहेत, तरी पण त्याचा त्रास काही बरा होत नाही आहे. तर तो का बरा होत नाहीये हे जरा आपण बघूया. ह्या प्रकारची जी सर्दी असते ना त्याच्यामध्ये लक्षणं काय येतात ते पहिले समजून घ्या. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये शिंका येतात. जसं की सकाळी उठल्यावरती जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 60 ते 70 एवढ्या शिंका एका वेळेलाच येतात. त्याच्यानंतर दिवसभर पातळ पाणी सतत नाकातून गळत असतं. नाकातून शेंबूड नाही जाता का, पातळ पाणी जसं डोळ्यातून पाणी जात असतं तसंच नाकातून पाणी जात असतं. त्यानंतर डोक्याचा हा भाग प्रचंड प्रमाणामध्ये दुखत असतं, म्हणजेच कुठला शंख प्रदेश किंवा हे दोन भुवयांच्या मधला जो भाग असतो ना तो प्रचंड प्रमाणामध्ये दुखत असतो. त्यानंतर काही जणांना घसा सुकतो, नाक सुकतं आणि पाणी जात असतं. अशा प्रकारची लक्षणं ज्यांच्यामध्ये आहेत त्यांना वाताची सर्दी असण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजेच काय, तर ज्यांना सर्दी जी होते त्याचं कारण हे वात असते. म्हणजेच वातामुळे ज्यांना सर्दी होते त्या सर्दीमध्ये अशा प्रकारची लक्षणं दिसतात. नाक चोंदणं, त्याच्यानंतर नाकामधून पातळ पाणी जाणं, डोकं दुखणं, डोक्यामध्ये शंख प्रदेश दुखणं, दोन भुवयांच्या मधला भाग दुखणं, तोंड सुकं पडणं, प्रचंड प्रमाणामध्ये शिंका येणं. यामध्ये जास्त करून सकाळी सकाळी शिंका ह्या जास्त येतात आणि नाकाच्या इथे सुईने टोचल्याप्रमाणे वेदना होतात. अशा प्रकारची जर लक्षणं तुम्हाला असतील तर ती वातामुळे झालेली सर्दी असते. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक वेळेला ज्या वेळेला तुम्ही याचे उपचार घ्यायला जाल त्यावेळेला प्रत्येक जण एकच तुम्हाला सांगतो की हे एलर्जीची सर्दी आहे, एलर्जीमुळे हा त्रास होतो. पण मुख्य करून जर एलर्जीचा हा त्रास आहे तर तुमचं अँटी एलर्जिक औषधं घेऊन हा त्रास बरा होऊन जातो. पण समजा जर त्याच ठिकाणी हा त्रास सारखी औषधं घेऊन जर बरा होत नसेल तर ती जी सर्दी असते ना ती वातामुळे होणारी सर्दी असते आणि मग नीट निदान न झाल्या कारणाने याचे उपचारच होत नाही आणि सर्दीचा त्रास हा कंटिन्युअस वर्षोनवर्ष चालूच राहतो. तर हा जो त्रास आहे वातामुळे होणाऱ्या सर्दीचा, हा त्रास बरा व्हायला थोडासा कठीण असतो, पण तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. बरा करण्यासाठी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचंच आहे. पण त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीतरी उपाय नक्की सांगणार आहे की जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्या उपायांनी जर तुम्हाला फायदा झाला नाही तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे हा आहे की या सर्दीमध्ये म्हणजे नाकातून पातळ पाणी जाणं, शिंका खूप येणं, नाक दुखणं, डोकं दुखणं, या सर्दीमध्ये तुम्ही दह्याचा वापर करू शकता. मित्रांनो, गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दही हे सर्दीवरती काम करतं, पण कोणत्या सर्दीमध्ये, तर वातामुळे होणाऱ्या सर्दीमध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा दही खायचं म्हणजे भरपूर प्रमाणात दही खायचं असं अजिबात नाही. यामध्ये काय करायचं, 1 चमच दही घ्यायचं, ते अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकायचं, ढवळायचं आणि मग त्याला सेडेशन व्हायला सोडून द्यायचं. म्हणजे दह्याचे जे कण असतात ना ते खाली सेडेट व्हायला सोडून द्यायचं. मग थोड्या वेळानंतर दही खाली बसलं की त्याच्यावरती जे पाणी असतं ना ते पाणी साखरेबरोबर घ्यायचं. असं केल्याने चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. त्यानंतर याच पाण्याबरोबर जर तुम्ही अश्वगंधा वनस्पतीची जी पावडर घेतली ती पण किती, तर 1/4 चमच पावडर अश्वगंधाची जर तुम्ही या दह्याच्या पाण्याबरोबर जर घेतली तर तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. पण ही पावडर कधी घ्यायची, तर ही पावडर आणि दह्याचं पाणी हे कधी घ्यायचं, तर हे दुपारी जेवणाच्या नंतर घ्यायचं आणि रात्री जेवणाच्या नंतर घ्यायचं. असं तुम्ही काही दिवस करा. त्याच्याने जर तुम्हाला फरक पडला तर चांगलंच आहे, नाही जर फरक पडला तर तुम्हाला डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. कारण वातामुळे होणारी जी सर्दी असते ना ती बरं व्हायला थोडंसं कठीण असतं, पण ती पूर्णपणे बरी होऊ शकते.
त्यानंतर वात कमी करणारे उपाय सुद्धा तुम्ही या सर्दीसाठी करू शकता, जसं की गिलोय आहे म्हणजेच गुडूची, सध्या भरपूर प्रसिद्ध अशी ही वनस्पती आहे. गुडूची सुद्धा वात कमी करायला मदत करते. तर गुडूचीचा काढा 1 कप भरून तुम्ही जेवणाच्या नंतर जर घेतला तर त्याचा सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा या सर्दीमध्ये होऊ शकतो. त्यानंतर वाताच्या सर्दीमध्ये सगळ्यात चांगला उपाय जर कुठला असेल तर तो म्हणजे तेलाचा. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्हाला ही सर्दी असते त्यावेळेला या सर्दीचा पॅटर्न हा कसा असतो, या सर्दीचा पॅटर्न असा असतो की एकदा त्रास खूप जास्त असतो, मध्येच तो पूर्णपणे बरा होऊन जातो, परत वाढतो, मग परत कमी होतो, मग कधी कमी असतो. ज्या वेळेला हा त्रास पूर्णपणे कमी असतो त्यावेळेला तुम्ही नाकामध्ये नस्य टाकू शकता, म्हणजे नस्यासाठी तेलाचा वापर करू शकता. नाकामध्ये 2-2 थेंब तिळाच्या तेलाचे जर तुम्ही घातले तर तुम्हाला या सर्दीपासून सुटका मिळण्याची शक्यता नक्कीच आहे. पण लक्षात ठेवा की सर्दी असताना नाकामध्ये तेल टाकायचं नाही. ज्या वेळेला सर्दी नसेल, ज्या वेळेला ती कमी झालेली असेल किंवा बंद झालेली असेल त्याच वेळेला तुम्ही नाकामध्ये तिळाचं तेल टाकलं तर तुम्हाला फायदा होईल. पण हे नाकामध्ये तेल टाकण्याच्या अगोदर तुम्हाला थोडीशी वाफ घेणं गरजेचं आहे आणि मग जर तुम्ही तेल टाकलं तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. त्यानंतर याच तिळाच्या तेलाचा वापर तुम्ही चेहऱ्यावरती तेल लावण्यासाठी करू शकता. म्हणजे कुठे तेल लावायचं, हा पूर्ण जो भाग आहे म्हणजे याला ऑर्बिट म्हणतात आणि कपाळ या ठिकाणी तेलाने अभ्यंग जर तुम्ही केलं आणि त्यानंतर वाफ घेतली आणि त्याच्यानंतर नाकामध्ये जर तुम्ही तेल टाकलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होणार. तर अशा प्रकारे हे वातामुळे होणाऱ्या सर्दीचे हे उपाय आहेत. पण या उपायांमध्ये मला विशेष करून तुम्हाला सांगावंसं वाटतंय की या उपायांनी जर तुमचा त्रास कमी होत नसेल तर कृपा करून डॉक्टरांचं मार्गदर्शन नक्की घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.